हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत मालवणी पद्धतीचा कोंबडीचा रस्सा, जो खास करून भाताबरोबर खाल्ला जातो। ग्रेव्ही करण्यासाठी आपण 2 मोठे कांदे घेतलेले आहेत। त्यानंतर इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे 1 मोठी वाटी। हे सुकं खोबरं आहे छोटी वाटी। त्यानंतर 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे। आधी आपण कांदा चांगला भाजून घेणार आहोत। कांदा चांगला गुलाबी ब्राउन असा करायचा आहे। थोडंसं 1 टीस्पून 1 ते 2 टीस्पून आपण ऑइल घालायचे। कांदा छान गुलाबी ब्राउन असा परतून झालेला आहे। आता आपण यामध्ये ओलं खोबरं आणि सुकं खोबरं हेही आपण ब्राउन करून घेणार आहोत। थोडा गॅस बारीक करायचा आहे। कांदा खोबरं खरपूस असं भाजून झालेलं आहे। आता आपण फक्त 1 मिनिटासाठी आपण आलं लसूण भाजून घ्यायचे। कोथिंबीर आपल्याला गॅस बंद केल्यानंतर घालायची। मी आता गॅस बंद केलेला आहे। आता कोथिंबीर टाकून घेते। हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे। आपलं वाटण काढून रेडी आहे। रस्सा करण्यासाठी आपण जे चिकन घेणार आहोत ते आपण बोन सहित घेणार आहोत, बोनलेस घेणार नाही आहोत। यामध्ये आपण आता मॅरिनेशन करणार आहोत। चिकनचे पीस आपण यापेक्षाही बारीक करू शकतो, तुमच्या आवडीनुसार आहे। मॅरिनेशन करण्यासाठी आपण जे वाटण वाटलं होतं ते घेणार आहोत, ते थोडंसं लावणार आहोत। साधारण 10 ते 15 मिनिटं किंवा अर्धा तास आधी आपण हे लावून ठेवायचे। सर्व वाटण वापरायचं नाहीये, थोडंच वाटण वापरायचं आहे। त्यानंतर मी इथे हळद, मीठ आणि मालवणी मसाला घेतलेला आहे। हे सर्व मिश्रण आपण या चिकनला लावून घेणार आहोत। चिकन मॅरिनेशन करून रेडी आहे। आता ते साधारण 15-20 मिनिटांनी आपण त्याला फोडणी देणार आहोत। चिकन मॅरिनेशन करून अर्धा तास झालेला आहे। इथे कढईमध्ये तेल तापलेलं आहे। इथे आपण फोडणीसाठी 4-5 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे। मध्यम आकाराचा पाव कांदा घेतलेला आहे। कांदा लसूण छान लाल करून घेणार आहोत आपण। कांदा लसूण मस्त परतून झालेली आहे। आता आपण यामध्ये मालवणी मसाला आणि हळद घालून घेणार आहोत। आणि लगेचच हे मॅरिनेशन केलेले चिकन आहे ते परतून घ्यायचे आपल्याला। यामध्ये मीठ घालून घेतलेलं होतं आपण थोडं। आता मी हे पाणी घालते, वाटणाचं पाणी आहे। वाटणाचं पाणी नसेल तर तुम्ही साधं पाणी ॲड करू शकता। साधारण 1 पेला पाणी आपण घालू शकतो। यावर आता आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे। साधारण 7-8 मिनिटं हे चिकन शिजवू शकतो आपण। 7 ते 8 मिनिटं चिकन छान शिजलेलं आहे। आता यामध्ये आपण परत पाणी ॲड करायचं आहे। पाणी ॲड करून झाल्यानंतर यामध्ये उरलेलं वाटण घालायचं आहे। रस्सा आपल्याला किती पातळ ठेवायचा आहे त्यानुसार पाणी आणि वाटण घालायचं आहे। पारंपरिक पद्धतीमध्ये आपण जेव्हा चिकन करतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये टोमॅटो किंवा दही याचा वापर करत नाही।
आपण यामध्ये थोडं मीठ घातलं होतं, अजून त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे. बारीक गॅसवर आता हे 7 ते 8 मिनिटं अजून शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत. खूप छान उकळी आलेली आहे. मालवणी पद्धतीचा कोंबडीचा रस्सा तयार आहे आपला. कोथिंबीर घालून घ्यायची. इथेही मी सुकं चिकन बनवलेलं आहे. सुकं चिकनचा व्हिडिओ मी आधी अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.